काही मिळणार नाही. नाही नरेश, बाबा असं करणार नाही. तू समजतो तशी माणसं नाही. अरे ओठात एक आणि पोटात एक, अंगावर वाघाचं कातळ धारण करणारी ही कोल्ह्याची रजाची माणसं आहेत. अरे या माणसाचे खायचे दात वेगळे आणि दाबायचे दात वेगळे. विश्वासाच्या केसाने कळे करणारी माणसं आहेत. पण नरेश, जे मी ऐकलं आणि पाहिलं ते तुला मी सांगितलं बस. काय पाहिलं आणि काय ऐकलं? का मी तुला इथं भेटायला आलो तेव्हा घरात काहीतरी कुठून चालू. तेव्हा मी आडोसा घेऊन ऐकू लागलो तर तुझे बाबा सुशील व सरिता, जिला तू सती सावित्री समजतोस ना, ती तुझ्याबद्दल म्हणत होती. काय म्हणत होती? त्याचा काय आपल्या घरावर त्याचा जो वाटा होता तो त्याने धारू आणि जुगारात घालून दिलाय. त्या इस्टेटला त्याला एकही पैसा देऊ नका. आणि आबासाहेब म्हणत होते खरंच त्याने आपल्या व्यसनापायी कमी पैसे खर्च केले नाही. तसेच आमच्या घराण्याचं नाव लौकिक मातीत मिळवलाय. त्याला पाणीत टाकावं हेच ठीक आहे. आणि सुशील? सुशील म्हणत होता तो आता सावण्याच्या पलीकडे गेलाय. त्यात तेवढ्याला कशाला पाहिजे घरदार, कुठेही भटकत राहील आणि एक दिवस मरे. काय? आणि म्हणत होता तो तर आमचा सावत्र भाऊ, त्याची चिंता कशाला. अरे अरे, ज्यानं मी चांगले म्हणत होते, आपल्या म्हणत होतो, ज्यांच्यावर मी विश्वास ठेवला त्यानेच माझा आत्मघात करावा ना. सुरेश, हा आत्मघातक नाही. तुला हे सारे वाळे टाकायला निघाले आहेत. नरेश, बरं केलं तू मला वेळीच सावध केलं. आता बघत या सुरेशचा प्रताप मला वाढी टाकणार काय. आता पाहत या सुखी संसारात शांत घरात कशी ज्वालामुखी पेटते ती. वेळ लागणार नाही. पोटाला डोळे नसतात. पाहूया. सरिता, तू मला भेटून माझा अपमान केलास काय? आणि सुशील, तू माझे काळे धंदे बंद करणार का? मग पहा त्या नग्न राक्षसाचा उग्र थैमान. अरे अरे, असं असतं का? तूच सांग ना, मी काय करू? उत्तर एकदम साफ आहे. तू आबासाहेबांच्या पहिल्या पत्नीचा एकुलता एक मुलगा, म्हणजे तुझा या इस्टेटवर तुझा अर्धा अधिकार आहे. सुशील व सुनील हे तुझे सावत्र भाऊ, तेव्हा त्या दोघांना मिळून करता. तेव्हा तू तुझा वाटा मागून घे रे बाबा. हा, कसा उपाय? नरेश, खरंच जरा तुला डोकं आहे. अगदी भिजूक उपाय सांगितलंस तू मला. आताच पहा. बाबा, बाबा, आधी बाहेर या. बाबा, आधी बाहेर या. कशाला बोलतोय? कशाला बोंबा बोंब करतोस? मी बोंबा बोंब करत नसून तुम्हाला तुमच्या नीट कर्माचा जरा विचार पाहिजे. सुरेश, तू शुद्धीवर आहेस का? चांगलाच भान आहे. मी एका अशा माणसाबरोबर बोलतोय की जो आपल्या पोटच्या गोळ्याला सुधारित सोडून त्या आईच्या ओढ्यात फेकत राहतोय. मी अशा एका म्हाताऱ्या माणसाशी बोलतोय, स्वतःच्या मुलाशी बेमानी करू पाहतोय. सुशील, दादा,
कुणा नालायक गुंडाच्या सांगण्यावरून तू बाबांना प्रत्युत्तर देतोस? सुरेश, हे बोलणं मला खोटून बोलत जात आहे. हा माझा धडधडीत अपमान आहे. तू सांग सुशीलला. अरे हाय, अरे तू जर नालायक महागुंड नाहीस तर तुला राग काय यावं? सुशील, तो कुणीच परका नसून माझा मित्र आहे, माझा. हे विसरू नकोस तू. अरे रे बाजीराव सांगत होतो तेच खरं ठरलंय. शेवटी या काळ सर्पाच्या संगतीनं तू आमच्यावर दिलनास. हाय रे देवा, आबासाहेब, काळ साहेब कुणाला म्हणतात तुम्ही? तुला मूर्खा तुला. तू आमच्या सुखी संसारात विष कालवलंस, पण त्याचे परिणाम तू समजतो तितके चांगले होणार नाही हे लक्षात ठेव रे. ते त्यावेळी पाहता येईल. मीच नराधमा, तुझी गाठ माझ्याशी आहे हे विसरू नकोस. थांब सुशील, असा उतावळ होऊ नकोस. हरामखोरा, जा जावं या घरातून. अरे जा म्हणतो ना. त्याला जा म्हणून सांगायला हे घर फक्त तुझं तू नाही. समजलं? दादा, अरे तुला आज कळायचं नाही. अरे हा नरेश किती हीन वृत्तीचा आहे हे तुला आज कळणार नाही, पण वेळ येताच तुला सर्व समजेल. हा गावगुण तुलाही या इस्टेटीसाठी या जगातून नाहीसा केला जाईल. सुशील, नावगुण कोणाला म्हणतोस तो? मी नावाचा नरेश आहे हे विसरू नकोस. हा म्हणता अनेक जणांची वाट लावली मी. तिचा तू म्हणजे ती छाती पत्नी. या अपमानाचा बदला घेतला नाही. नावात नाही सारा नरेश गायकवाडे. अरे जा रे जा. लक्षात ठेव